थेट जातोय नागपूरमध्ये। राज ठाकरे आज नागपूरच्या एकदिवसीय दौऱ्यावर आहेत आणि त्यांचं नागपूरच्या कार्यकर्त्यांकडनं, विदर्भातल्या कार्यकर्त्यांकडनं जोरदार स्वागत केलं जात आहे। पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसाठी यापूर्वी त्यांनी विदर्भाचा दौरा केलेला होता आणि आता कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी आणि पक्षीय पातळीवरती मजबूतीसाठी राज ठाकरे नागपुरात येत आहेत। त्यांच्या स्वागतासाठी हनुमानाच्या वेशभूषेतली काही मुलं सुद्धा या परिसरात आपल्याला पाहायला मिळत आहेत। कालावधी अधिवेशनाचा आहे आणि अधिवेशनादरम्यानच राज ठाकरेंचं नागपुरात येणं हे सुद्धा एक चर्चेचा विषय बनलेला आहे। आज दिवसभर त्यांचा नागपूरचा दौरा असेल, पदाधिकाऱ्यांच्या ते गाठीभेटी घेतील। विदर्भातलं आणि नागपूरमधलं पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी राज ठाकरेंचा आजचा दौरा आहे। त्यांच्या याआधीच्या विदर्भ दौऱ्याला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळालेला होता। आगामी 2024 सालच्या निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीनं राज ठाकरे पक्षबांधणीसाठी राज्याच्या विविध भागात दौरे करतात। विदर्भ आणि कोकणाचा त्यांचा दौरा नुकताच पूर्ण झालेला आहे। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।